तुमच्या उपकरणाला दुरुस्तीची गरज आहे का? आम्ही मोफत निदान देतो. फोन किंवा प्रवास नाही, तुमच्या दारातून उचलतो आणि परतानतो. दुरुस्तीपूर्वी किंमत कोट पाठवतो आणि तुमच्या संमतीनंतरच पुढे जातो. सोपे, पारदर्शक आणि व्यावसायिक. वर्णनात लिंक आहे. रूम्बाच्या बॅटरी आणि फिल्टर बदलण्यासाठी तुम्हाला काही साधनांची आवश्यकता आहे. साधने: 1. नवीन बॅटरी, 2. नवीन फिल्टर, 3. स्क्रूड्रायव्हर, 4. क्लिनिंग ब्रश. पायरी 1. सर्वप्रथम रोबोट व्हॅक्यूम क्लीनरला बंद करा. पायरी 2. रूम्बाच्या खालील बाजूस असलेल्या स्क्रू काढा. स्क्रूड्रायव्हरचा वापर करून स्क्रू काढा. पायरी 3. स्क्रू काढल्यानंतर खालील कॅप काढा, ज्यामुळे तुम्हाला बॅटरी आणि फिल्टर पर्यंत पोहोचता येईल. पायरी 4. आता जुनी बॅटरी काढा. यासाठी बॅटरीच्या कनेक्टरला हळूच काढा. पायरी 5. नवीन बॅटरी घाला. बॅटरीच्या कनेक्टरला योग्य प्रकारे कनेक्ट करणे सुनिश्चित करा. पायरी 6. आता जुन्या फिल्टरला काढा. नवीन फिल्टर घालण्यापूर्वी याला साफ करणे आवश्यक आहे. पायरी 7. नवीन फिल्टर घाला. पायरी 8. सर्व गोष्टी पुन्हा एकदा व्यवस्थित ठेवा आणि स्क्रू पुन्हा लावा. पायरी 9. रूम्बा चालू करा आणि तपासा की सर्व काही व्यवस्थित कार्य करत आहे की नाही. संपूर्ण प्रक्रियेत तुम्हाला 30 ते 60 मिनिटे लागतील. जर तुम्हाला हे सर्व करण्यास अडचण असेल, तर तुमच्या जवळच्या दुरुस्ती केंद्राशी संपर्क साधा. आम्ही मोफत निदान, घरी पिकअप सेवा आणि दुरुस्तीपूर्वी किंमत कोट देतो. तुमच्या उपकरणाला दुरुस्तीची गरज आहे का? आम्ही मोफत निदान देतो. फोन किंवा प्रवास नाही, तुमच्या दारातून उचलतो आणि परतानतो. दुरुस्तीपूर्वी किंमत कोट पाठवतो आणि तुमच्या संमतीनंतरच पुढे जातो. सोपे, पारदर्शक आणि व्यावसायिक. वर्णनात लिंक आहे.